गल्ली आहे, नकळत कित्येक स्वप्न पेरली गेली माझ्या अंगणात. मी साक्षीदार आहे तुमच्या हसण्याची, तुमच्या अश्रूंची, तुमच्या आठवणीची. सकाळी दारात येणारा दूधवाला, फुलवाली, भाजीवाला, दहीवाला, दुपारी दारात खेळणारी मुलं आणि रात्री गप्पांचा रंगलेला कट्टा. सगळं काही मी ऐकलंय, समजले आणि जपले. इथल्या प्रत्येक दाराने मला गोष्ट सांगितली आहे. कधी आईच्या हक्कीची, कधी बाबांच्या प्रेमाची, कधी भांडणं तर कधी स्नेहाची गोड मैत्री. मी बघितलंय कसं तुम्ही एकमेकांची सुखदुःख वाटून घेतलीये. कधी कुणी अडचणीत आलं तर सगळ्यांनी मदत केलीये. कधी कुणाच्या घरात लग्न असेल तर सगळ्या गल्लीत उत्साह. उत्तम शेजारी कसा असावा ना हे तुम्ही सर्वांनी दाखवून दिलं. सख्या नात्यापेक्षा जास्त केलं, म्हणून तर नात्यापेक्षाही जास्त मान शेजारच्यांना दिला जातो. तुम्ही एकमेकांसाठी आणि प्रत्येक सण तर एवढ्या प्रेमाने साजरे केलेत ना आपण सर्वांनी. खरंच मी फक्त दगड मातीची नाही राहिले, कारण तुमच्या सर्वांच्या प्रेमाने मला पाझर फुटला आहे. तुम्ही मला माया, ममता शिकवली आणि नकळत ही गल्ली तुमची आई होऊन गेली. बाळांनो, तुम्ही मला जन्मभराच्या आठवणी दिल्या. खरंच तुमच्यासारखे रहिवासी मला कधीच मिळणार नाहीत. अरे, एखादा घरातले व्यक्ती हे जग सोडून गेला म्हटलं तरी सगळे कामे सोडून त्याच्या घराला आधार देणारे तुम्ही, त्याच्याविषयी दुःख व्यक्त करणारे तुम्ही. खरंच आजच्या कलियुगात कुठून शिकलात एवढी माणुसकी? तुमच्या जवळपास 3-4 पिढ्यांना मी माझ्या अंगाखांद्यावर खेळवले. जसं नवऱ्याची आणि बायकोची गाठ स्वर्गात बांधली जाते ना, तशीच तुमची आणि माझी गाठ देवाने स्वर्गातच बांधली आहे. माझ्या बाळांनो, सुखी राहा, आनंदी राहा आणि आपल्या गल्लीची एकता अशीच ठेवा. मला माहित आहे तुम्ही जगाच्या कुठल्याही पाठीवर गेलात ना तरी पण मला विसरणार नाही आणि मीही तुम्हाला विसरेल हे शक्यच नाही. एवढंच सांगते की एकमेकांविषयीचं प्रेम असंच ठेवा. कुठेही गेलात तर एकमेकांच्या सुखदुःखात बोलवा, कारण आपली गल्ली म्हणजे मिनी गोकुळधाम आहे. आणि कुणी विचारलं कुठून तर अभिमानाने सांगा, मोठे वस्तीतून. जिथे असते कुस्ती, दोस्ती आणि मस्ती, ती तुम्हा सर्वांची लाडकी मोठे वस्ती. आनंदी रहा, मोठे व्हा, कर्तृत्ववान व्हा, मोठ्यांचा आदर करा, प्रेमाने राहा आणि माझा वारसा जपा. मी सदैव तुमच्या मागे सावलीप्रमाणे राहील. शुभाशीर्वाद. तुमचीच लाडकी गल्ली मोठे वस्ती.